नमस्कार, डॉक्टर दीक्षा होमिओपॅथी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे। तुम्हाला झोपेमध्ये खूप जास्त घोळण्याची सवय आहे का? तर पुढील गोष्टी जरूर करा। झोपताना पाठीवर झोपू नये, डाव्या किंवा उजव्या कुशीवर झोपावे। झोपताना थोडंसं हेड एलिव्हेट केलेलं असावं, म्हणजे झोपताना उशी तुम्ही घेऊ शकताय। फक्त एकदम हार्ड किंवा एकदम सॉफ्ट उशी यूज करू नका। त्याच्याबरोबर तुम्हाला नेसल ब्लॉकेजमुळे म्हणजे नाक बंद होण्यामुळे किंवा नाकामध्ये हाड वाढणे, डीएनएसचा प्रॉब्लेम आहे किंवा नाकामध्ये मास वाढणे म्हणजे नेझल पॉलिपचा त्रास आहे, याच्यामुळे जर तुम्हाला हे घोळण्याचा त्रास सुरू झालेला असेल तर तुम्ही प्राणायाम जरूर करा। आणि हे जे तुम्हाला नेझल पॉलिपचा त्रास असेल तर त्याच्यासाठी ट्रीटमेंट जरूर करून घ्या, जेणेकरून हा त्रास तुमचा कमी होऊ शकतो। त्याच्याबरोबर अल्कोहोल घेण्यामध्ये, डेली अल्कोहोल घेणाऱ्यांमध्ये हा त्रास जास्त असतो, तर याचे सेवन जरूर टाळा, कारण याची परिणती गंभीर आजारांमध्ये होण्याची शक्यता असते। सो अशाच नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा। स्टे सेफ, स्टे हेल्दी। थँक्यू।